नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यानंतर आज नगरसेवक पदासाठी जी आरक्षणं होती ती जाहीर झालेली आहेत। प्रांताधिकारी हेमंत निकम असतील, CEO विनायक औंधकर असतील, प्रशासकीय अधिकारी वैभव अंधारे असतील यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली आहे। प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रवर्ग महिलांसाठी आरक्षण राखीव झालेलं आहे, तर सर्वसाधारण उपवर्गातनं राखीव झालं आहे। भटवाडीचा साधारण हा भाग आहे, प्रभाग क्रमांक 1 मध्ये जो येतो आहे त्याच्यासाठीची हे आरक्षण आहे। प्रभाग क्रमांक 2 साधारण बाहेरचा वाडा किंवा इतर परिसर त्यामध्ये येतो आहे, त्यात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण अशी आरक्षणं पडलीत। प्रभाग क्रमांक 3 त्यामध्ये साधारण वैश्यवाड्याचा समावेश आहे, त्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलं आहे। सर्वसाधारण या प्रवर्गातनं पुरुष किंवा महिला या दोघांनाही संधी मिळू शकते, शक्यतो पुरुषांना संधी तिथे मिळणार आहे। प्रभाग क्रमांक 4 झिरंग किंवा त्या भागाचा विचार करता सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण याच्यासाठी हे आरक्षण पडलं। याही सर्वसाधारण प्रवर्गातनं पुरुषांना खऱ्या अर्थानं संधी चालून आलेली आहे, मात्र महिलासुद्धा त्या ठिकाणी दावा करू शकते। प्रभाग क्रमांक 5 माठेवाड्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलेलं पाहायला मिळतं। इकडे हे आरक्षण वेगळ्या पद्धतीचं आहे। प्रभाग क्रमांक 60 साधारण बाजारपेठेचा एरिया आणि सगळा परिसर त्यामध्ये आहे, त्यात सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलेलं आहे। प्रभाग क्रमांक 7 खासकीलवाडा भाग आणि इतर भाग त्यामध्ये येतो, त्यात सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशी आरक्षणं पडलीत। प्रभाग क्रमांक 8 ज्यामध्ये सालईवाड्याचा समावेश आहे, त्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलं आहे। प्रभाग क्रमांक 9 मध्ये नामप्र महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण पडलं आहे। साधारण न्यू सालईवाडा जो परिसर आहे त्या परिसराचा समावेश या प्रभागात होताना दिसतोय। आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे प्रभाग क्रमांक 10 जुस्तीन नगर आंबेडकर नगर परिसरातला हा प्रभाग आहे, त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि अनुसूचित जातींसाठी सर्वसाधारण आरक्षण त्या ठिकाणी पडले। अशा पद्धतीनं 10 प्रभागातनं 20 सदस्यांसाठीचं आरक्षण आज जाहीर झालेलं आहे। काही इच्छुकांचे पट्टे यामध्ये कट झालेले आहेत, तर काहींना जे तिथे इच्छुक होते त्यांचे प्रभाग कायम राहिलेले आहेत, त्या पद्धतीचं आरक्षण त्यांना पडलेलं आहे। निश्चितच लवकरच आता मतदार यादी जाहीर होणार आहे। आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांनी पूर्ण ह्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केलेली दिसते। त्यात आज आरक्षण पडल्यानंतर जे इच्छुक आहेत, ज्यांचे पत्ते कायम राहिलेत, ते मात्र आजपासून कामाला लागताना दिसणार आहेत। दिवाळी ही उमेदवारांची गोड होणार आहे आणि मतदारांची सुद्धा गोड होण्याची शक्यता या निमित्ताने आहे आणि त्या पद्धतीचं वातावरण शहरात पाहायला मिळतं।